पहिलं थँक यू सर. पहिली गोष्ट म्हणजे मी ए संकल्पचा विद्यार्थी राहिलेलो आहे. 2018 मी इथं आलो होतो, तर 2018 मी संकल्पला जोडलं गेलो आणि आज मला अभिमान आहे सांगायला की मी संकल्पची फॅकल्टी म्हणून काम करतो, ॲज अ स्टुडंट म्हणून जॉईन केलं आणि आज संकल्पची फॅकल्टी म्हणून काम करतो आहे. तर सगळ्यांचं पहिल्यांदा मी म्हणजे अभिनंदन करतो ज्यांचे सिलेक्शन झाले आणि त्यांच्या भविष्यासाठी शुभेच्छा देतो. परंतु एक लक्षात ठेवा की आपल्याला प्रॉब्लेम हा होतो की फक्त ॲग्रिकल्चर केलं म्हणजे फक्त आपण AFO होणार आहे. तर AFO नक्की होताल तुम्ही, पण एक लक्षात ठेवा की AFO बरोबर आपल्याला नाबार्ड आहे, त्याच्यानंतर FCI, CWC अशा वेगवेगळ्या एक्झाम्स आहेत. त्या वेगवेगळ्या एक्झाम्समध्ये आपण पार होऊ शकतो, महाराष्ट्रीयन मुले जाऊ शकतात. त्यात दुसरं नाव आहे म्हणजे RRB Scale 2. इथं रोहित काकडे बसले असतील तर ते माझी ड्रीम पोस्ट होती RRB Scale 2, पण नशीब असं बॅड लक माझं की मला इंटरव्ह्यूला काही NOC न भेटल्यामुळे मला इंटरव्ह्यूला बसून दिलं नाही. जवळपास 30-32 मार्कचं लीड होतं, परंतु इंटरव्ह्यूला बसून न दिल्यामुळे माझे ते सिलेक्शन राहिले. पण माझी इच्छा होती की आपला कोणतरी जवळचा माणूस Scale 2 झाला पाहिजे, तर ते रोहित काकडे म्हणून आहे. तर रोहित काकडे आज Scale 2 महाराष्ट्र बँकमध्ये, ज्याला एक्सपिरियन्स आहे बँक म्हणजे आपला ॲग्रिकल्चर फील्डमध्ये, तो RRB Scale 2 म्हणून पण जाऊ शकतो. फक्त AFO धरून चालणार नाही हे लक्षात ठेवा, कारण AFOची जर तयारी करणार असताल तर जर समजा तुमचा क्वांट रिझनिंग इंग्लिश जर वीक असेल, जर तुमची प्री एक्झाम जर फेल जर झाले, तर तुमचं कंटिन्युअस 1 वर्ष वाया जातं हे लक्षात ठेवा. आणि आपली परिस्थिती कधी प्रॉब्लेमॅटिक होती, ज्यावेळेस आपण कॉलेज सुटलं त्यावेळेस आपल्याला काही प्रॉब्लेम वाटत नाही, परंतु आपलं वय जर 26-27 जर झालं त्यावेळेस डोक्यात अशा मुंग्या यायला लागतात. बघा, ते माझ्या पण झालं होतं. मी दिसतो मकर नानासपुरेसारखा, बकवास दिसतो की नाही दिसायला? परंतु एक लक्षात ठेवा, पोस्ट भेटल्यानंतर 35 बायोडाटे घरी होते. दुसरी गोष्ट, मला जी मुलगी आवडत होते ना ती मला नाही म्हटली, परंतु ज्या दिवशी पोस्ट भेटली आळूच पप्पाला म्हटली, सर तेवढं बघा ना दिनकररावला विचारा ना राव हा म्हणतोय की नाही. या गोष्टी होत्यात, हे माझ्या बाबतीत म्हणजे मुलांच्या बाबतीत नाही, मुलींच्या बाबतीतही होत्यात, कारण डिमांड फार असते हे लक्षात ठेवा. पुण्यावालाच नवरा पाहिजे, मुंबईवालाच पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपण ज्यावेळेस पोस्ट भेटते त्यावेळेस आपल्याला सगळ्या गोष्टी या भेटतात हे लक्षात ठेवा. किती गरीब फॅमिलीतला असो, आपलं बॅकग्राऊंड कसं असो, ज्या दिवशी तुमच्याकडं पोस्ट निघल त्या दिवशी अख्खं गाव सगळं तुमच्या पाठीमागं पळल हे लक्षात ठेवा. आत्ता एक माझा मित्र आहे की ज्याचं मी इंटरव्ह्यू घेतला, जवळपास सचिन शिंदे नाव ऐकलं असेल. सचिन शिंदे ज्यावेळेस AFO झाला, 3 वेळेस त्याने म्हणजे एक्झाममध्ये फेल झाला, त्याच्यानंतर तो पास झाला. त्याला एवढा अभिमान होता आईवडिलांना, त्याच्या गावामध्ये GCB गुलाल होता त्याच्यावरती हे लक्षात ठेवा. आपलीही पण हीच परिस्थिती होऊ शकते. गावामध्ये फार अभिमान असतो बँकमध्ये गेल्यानंतर, आपल्याला एक ऑफिसर बनल्यानंतर. तर आपण फक्त, माझ्या सांगण्याचे एक उद्देश आहे की फक्त AFO करू नका. वर्षभर आपण जनरल बँकिंग आणि AFO हे बॅलन्स ठेवू शकतो, आणि बॅलन्स ठेवता ठेवता आपल्याला पूर्ण वर्षभराच्या जेवढे काही एक्झाम असतील ते आपण एक्झाम देऊन AFOसुद्धा क्रॅक करू शकतो. याचं कारण सांगण्यासाठी, कारण आपण एक मीडियम परिस्थितीतले मुलं आहेत, आपली परिस्थिती एवढी काय चांगली नाही आहे की आपण 27-28-29 वर्षापर्यंत तयारी करू, कारण पैसा हे सगळ्यांना गरजेची गोष्ट आहे. त्याच्यामुळे आपल्याला जर बॅलन्स ठेवायचं असेल तर जनरल बँकिंग आणि AFO, मी जरी ॲग्रीचा असेल तर मी सांगणार नाही की फक्त AFO कर म्हणून. त्याचं कारण असं आहे की जर वर्ष गेलं तर इतका प्रॉब्लेम होतो की घरचा प्रेशर आपल्यावर पडतो. त्याच्यामुळं दोन्ही बॅलन्स ठेवून आपण दोन्ही तयारी करू शकतो. मी जास्त वेळ घेणार नाही, पण मी आकाश सरांना एक शब्द देतो. सर, जर जवळपास 2-3 वर्षापासून आपले संकल्पला एक प्रॉब्लेम आहे की ॲग्रिकल्चरची फॅकल्टी नाही, आणि ॲग्रिकल्चरची फॅकल्टी नसल्यामुळे AFOचा ओढा थोडा कमी झालेला आहे, पण एक नक्की शब्द देतो सर, माझं हार्डवर्क आणि तुमचं जर चांगली साथ सगळी जर आपण एकत्र काम केलो तर नक्कीच जे 2019-18 जे संकल्पचं नाव होतं AFOमध्ये, 100% आपण 100-150 AFO पुढच्या वर्षी घडवू सर हे शब्द देतो. फक्त AFOच नाही तर नाबार्ड ग्रेड ए मध्ये पण ॲग्रिकल्चर असतं, त्याच्यानंतर RRB Scale 2, FCI सगळे रिझल्ट आपण आणू सर. तुम्ही चिंता करायची काही कारण नाही. मला माहिती थोडंसं सरला टेन्शन आलतं की ॲग्रिकल्चरची फॅकल्टी नाही, पण मी प्रशांत तुमच्या मागं कायम उभा राहील सर, आणि शब्द देतो की इथून पुढं आपण ॲग्रिकल्चर ऑफिसर 100% घडवणार आहेत. थँक्यू सर, आणि तुम्हाला सगळ्यांना जे काही सक्सेस झाले त्यांना पुढच्या
करिअरसाठी शुभेच्छा. थँक्यू सर.